संक्रांतीत बनवला जाणारा पदार्थ म्हणजे तिळगुळाचे लाडू किंवा तिळाची वडी. यामध्ये आपल्याला पाक हा करावाच लागतो. आज आपण जरा सुद्धा पाक न तयार करता अगदी शेवटचा लाडू सहज वळता येईल असा मिश्रण आपण तयार करणार आहोत. जरा सुद्धा पाक तयार न करता कढईमध्ये आपण उकळ देऊन आपण हे तिळाचे लाडू करणार आहोत. मऊ खुसखुशीत अशी वडी तयार होणार आहे आणि त्याचबरोबर तोंडात घालताच मस्त असे विरघळणारे तिळाचे लाडू तयार होणार आहे. लाडू करताना हाताला जरा सुद्धा चटके सुद्धा लागणार नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आणि कुणीही करू शकेल एवढी सोपी पद्धत आहे. चांगली अशी उकळ काढायची आणि मस्त असे भरपूर असे लाडू तयार करायचे. हे लाडू करताना जरा सुद्धा हा पाक घट्ट वगैरे होणार नाही. चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. आधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की माझ्या मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा. हे लाडू मी प्रमाणात करणार आहे आणि तुम्हाला मी अंदाज सुद्धा सांगते. तर मी 1 वाटी तीळ घेतले. तुम्हाला पाहिजे तर पाव किलो तीळ घ्या. हे पाव किलो तीळ आपल्याला भाजून घ्यायचे किंवा 1 वाटी तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. चांगले आपल्याला हे तीळ व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. जेवढे तुम्ही तीळ चांगले भाजाल तेवढे ते लाडू आणि वडी खूप छान लागते. तीळ आता चांगले आपले भाजून घेतलेले आहे. हे बघा. तीळ आता आपल्याला काढून घ्यायचे आणि हे थंड करून घ्यायचे. आता 1 वाटी त्याच वाटीच्या मापाने मी 1 वाटी शेंगदाणे घेतले. पाव किलो तीळ घेतलेत तर त्याच्याप्रमाणे तुम्ही पाव किलो शेंगदाणे घेऊ शकता किंवा कमी सुद्धा घेऊ शकता. ते आपल्यावर आहे. शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. त्या कढईमध्ये हे बघा. तर मी एक तांब्याभर पाणी घातलेलं आहे. एक जाळी ठेवायची, त्याच्यावर एक पातेलं ठेवायचं आणि ह्यामध्ये 1 वाटी तीळ घेतले, त्याला मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि थोडंसं अजून पाव वाटी मी गूळ घेणार आहे. त्याच्यामध्ये मी पाव वाटीभर गूळ अजून घालणार आहे. हे बघा घातलेलं आहे मी. आता आपण झाकण लावायचं आहे आणि ह्याला उकळ द्यायची आहे. 5 मिनिटं उकळ द्या. परंतु आपण तीळ जरा मिक्सरला भरडून घेऊया. तर हे सगळे तीळ मी घातलेले आहेत. पूर्ण असे बारीक करायचे नाही, फक्त असे मिक्सरचा बंद चालू करून असं थोडंसं भरडून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता तीळ मी भरडून घेते. हे बघा ह्या पद्धतीमध्ये तीळ भरडून घेतलेले. तीळ थोडे थोडे मध्ये मध्ये दिसत आहे. हे बघा. आता शेंगदाण्याचे जरा आपल्याला साली काढायचे, थोडेसे साली काढून घ्यायचे आणि थोडेसे राहिले तरी काही हरकत नाही. साली काढून घेतली. आता आपल्याला हे मिक्सरला हे सुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. दोन्ही मी मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण गूळ बघूया. तर गूळ चांगला आता वितळलेला आहे. सोपी पद्धत आहे. आता हे गूळ एकदा मिक्स करूया. जर मध्ये काही गुठळ्या वगैरे असेल तर बघूया एकदा. तर सगळं हे गूळ वितळलेलं आहे. हे बघा. गॅस बंद करायचा आहे. आता आपण एक चमचाभर आपल्याला ह्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. म्हणजे हे पाक आहे ते घट्ट होणार नाही. तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झालेलं आहे मिक्स करून मी घेतलेलं आहे. हे बघा असं फेटून घ्यायचं. आता एक मी मोठं ताट घेतलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर असा मोठा बाउल घेतला तरी काही हरकत नाही. आपल्याला हे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला पाहिजे तर सगळं घाला, नाहीतर थोडंसं काढून ठेवलं तरी काही हरकत नाही आहे. हे बघा. तर मी आधी थोडंसं काढून ठेवलेलं, लागले तर मी परत घालणार आहे. एकदा सगळं मिक्स करायचं आहे. थोडीशी वेलची पावडर घालायची. वेलची पावडरने छान अशी टेस्ट येते. थोडंसं अजून मी घालते शेंगदाण्याचं कूट. आता ह्यामध्ये आपल्याला हे बघा गुळाचा हा पाक घालायचा आहे. मस्त असं गुळ वितळलेला आहे चांगला. आता हे गूळ आपल्याला ह्या सगळं मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. आता हे थोडं मी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते. नंतर मी हाताने सगळं मिक्स करणार आहे. हाताला सोसेल एवढं हे गरम आहे, जास्त पण गरम नाही आहे. हे बघा. तिचं होतं तेवढं मी शेंगदाण्याचं कूट सगळं घातलेलं आहे. आता हे बघा हाताने मी मिक्स करते. हाताला सोसेल एवढं गूळ आहे गरम, जास्त पण गरम नाही आहे. आता हे सगळं आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा. आणि हे परत मिश्रण आपल्याला गरम करायची गरजच नाही आहे. ह्यामध्ये सगळी वडी सुद्धा होते आणि ह्याच्यात लाडू सुद्धा होतील.
तर एक ताट घ्यायचं आहे छोटं. तुम्हाला पाहिजे चौरस आकाराचं असलं तरी चालेल, माझ्याकडे गोल होतं छोटं आकाराचं, ते मी घेतलेलं आहे ताट. आता याला थोडंसं तूप लावायचं आहे. आधी आपल्याला वडी करून घ्यायची. तर मी आता यामध्ये हे मिश्रण घालते अर्धं. चांगलं हाताने थापून घ्यायचं आहे मस्तपैकी. हे बघा. तर मी हे चांगलं हे मिश्रण थापून घेतलेलं आहे. हे बघा. आता तुम्हाला जर तुम्हाला काजू बदाम वगैरे घालायचे असेल तुम्ही घालू शकता. मी फक्त भाजलेले थोडेसे तीळ आहेत ते घातलेले आहेत. आता हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे थंड करायला. तोपर्यंत आपण लाडू करून घेऊया. लाडू करेपर्यंत हे मिश्रण चांगलं घट्ट होईल आणि मग आपण याची वडी पाडून घ्यायची. आणि ही जी वडी पाडताना पूर्ण थंड करायची नाही आहे, लक्षात ठेवा. थोडंसं कोमट असतानाच आपल्याला ही वडी कट करून घ्यायची आहे. हे बघा, मी आता लाडूसुद्धा करून दाखवते. जरासुद्धा मिश्रण घट झालेलं नाही आहे. हे बघा. आणि लाडू लवकर सुद्धा होता. हे लाडू करताना तुम्हाला कुणाची गरज सुद्धा लागणार नाही. तुम्ही एकटेच हे पदार्थ करू शकता आणि लवकर सुद्धा होतात. हे बघा. मी जरा मोठ्या आकाराचे लाडू केले. तुम्ही पाहिजे छोट्या आकाराचे करू शकता. आता मी ही वडी कट करून घेते. हे बघा झालेली आहे, मस्त सेट झालेली आहे. तुम्ही सुरीनी कशाने पण करू शकता. माझ्याकडे पिझ्झा कटर होतं, मी त्यांनीच कट करून घेते. चौरस आकाराची ही वडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. वडी कट करून घेतलेली आहे. आता तुम्हाला मी ही वडी काढून सुद्धा दाखवते. मस्त अशी जरासुद्धा चिकट वगैरे काही झालेली नाही आणि कुस्करणा सुद्धा नाही आहे. मस्त अशी सेट झालेली आहे. हे बघा. छान अशी ही वडी तयार झालेली आहे. मस्त अशी कढईमध्ये उकळ काढून मस्त त्याच्यामध्ये मी वडी केलेली आहे तयार. त्याचप्रमाणे तिळाचे लाडू केलेले आहे. तर असे हे 2 पदार्थ मी तयार केलेले आहेत बघा. साधी सोपी पद्धत आहे, कुणी करू शकाल आणि खाऊ शकाल. म्हणजे लहान मुलं, त्याचप्रमाणे जी वयस्कर माणसं आहेत त्यांना खाण्याचा जो दाताचा प्रॉब्लेम असतो ते सुद्धा खाऊ शकतात या वडी आणि ही लाडू तिळाची. तर कसे वाटले हे दोन्ही पदार्थ? आवडले असेल तर नक्की मालवणी ज्योती किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्या पद्धतीत पण एकदा नक्की ट्राय करा. खरंच सांगते, खूप लवकर पण होतात आणि जास्त पसारा पण नाही, झटपट तयार होतात हे लाडू. ह्या पद्धतीचे तुम्ही लाडू एकदम छोटे-छोटे आकाराचे करून तुम्ही यावेळी तुमच्या संक्रांतीला हळदी-कुंकूला ही बनवा आणि मस्त असे छोटे-छोटे आकाराचे 100 लाडूसुद्धा होतील ह्या मिश्रणामध्ये. कशाला बाहेरून तुम्ही विकत आणता. एकदम कमी प्रमाणात आणि खूप भरपूर असे लाडू तुम्ही करू शकता आणि लवकर होतात. हाताला चटके सुद्धा लागत नाही आणि खायला खूप मऊ असे हे लाडू आहेत. तर तुम्हाला मी हे एक लाडू तोडून सुद्धा दाखवते बघा. हे बघा. मस्त असा लगेच तुटतो असा हा लाडू. हे बघा. एकदम मऊ असा लाडू तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला वडीसुद्धा दाखवते. हे बघा. हातावर असं मी बघा दाबल्यावर सुद्धा हे मिश्रण चांगलं कुस्करलं जातंय आणि हे लाडू थोडे अजून गरम आहेत. थोडे अजून सेट झाले की अजून मस्त हे लाडू तयार होतील. तिळाची वडी सुद्धा दाखवते. हे बघा. झटपट अशी तयार होणारी आहे. नक्की ट्राय करा. आवडतील तुम्हाला आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद. चला आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.